आता लूप 2 रवींद्र भवन ते एमपीटी गेट 9च्या कामाचं लोकार्पण होत आहे, याचा मला विशेष रूपाने आनंद आहे। या लूपमध्ये आरओबी डाऊन रॅम्प ॲट बैना, अप रॅम्प ॲट वास्को याही कामाचा समावेश आहे। आज एकूण 5 कामाचं भूमिपूजन झालेलं आहे। 3,350 कोटी रुपयापैकी 4 लेन फ्लायओव्हर फ्रॉम एमईएस कॉलेज जंक्शन टू बॅगमालो जंक्शन and 4 lane VUP at क्विनीनगर जंक्शन ऑन NH 566 हे 4 किलोमीटरची किंमत 472 कोटी रुपये आहे। माझी मुख्यमंत्र्यांना आणि मुख्य सचिवांना विनंती आहे की मी या रस्त्याचं जेव्हा जेव्हा निरीक्षण करतो तेव्हा या रस्त्यामध्ये काही सरकारी लोकांनीच अतिक्रमण केलं असा माझा डाऊट आहे, कारण त्याची विड्थ काही बरोबर नाही आहे। आता हे काम करण्याच्या आधी हा रस्ता तुम्ही मोजून घ्या आणि आपल्या रेकॉर्ड प्रमाणे जे असतील त्यांना नोटीस द्या आणि ते पाडायला लावा, आणि त्यांनी जर मुदतीत नाही पाडलं तर बुलडोजर लावून मी पाडून देण्याची व्यवस्था करून देईन, पण मोजून घ्या एकदा। दुसरं असं आहे की यामध्ये एक अजून सीएम साहेबांना विनंती आहे की फ्लाइंग झोनमध्ये काही अडचणी आहेत, त्याकरता आपल्या लेवलवर आपण एक मीटिंग बोलवून घ्या। आणि नेव्हीनी काही जागा आपली आहे असं म्हटलेलं आहे। माझा अंदाज आहे की नेव्हीचीच बिल्डिंग जी आहे कंपाऊंड वॉल तिनेच रोडवर अतिक्रमण केला। मी 2-4 वेळा आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, एकदा हे मोजून घ्या। जर कायदेशीररित्या ते अतिक्रमण असेल कोणाचंही असो, आपण त्यांना नोटीस देऊ आणि त्यांची जागा मोकळी करून घेऊ।